कद्रा श्री महामाया देवीलो वार्षिक जात्रा महोत्सव विजृंभणेन सादर जालो। हजारांची संख्येत येयिल्ले भक्त लोकांन श्री महामाया देवीले दर्शन घेवन आपली सेवा अर्पण केले। उत्तर कन्नड जिल्ह्याची प्रथम जात्रा अशी सांगची कारवार तालुकाच्या कद्रा श्री महामाया देवीलो जात्रा महोत्सव नोव्हेंबर 17 तारखेच्यान सुरू जालो। कद्रा सिंगेवाडीच्या श्री महामाया देवीली मूर्ती पालखी मिरवणुकीत जात्रा उत्सव जावच्या स्थळात हाण विविध धार्मिक विधिविधान पूर्ण केले। तसेच शनिवाराक सार्वजनिक भक्ताक श्री देवील्या दर्शनाक अवकाश आशिल्लो। शनिवार सकाळच्यानच भक्त रांगीत उभी रावन श्री देवीले दर्शन घेयले। तसेच काही भक्तान तुलाभार सेवा अर्पण केले।
महामाय देवाची जात्रा शिंगेवाडी कचरा शिंगेवाडीच्यान कचरा 70 तारखेक येऊन मोहन हे सगळं करून म्हणजे परत वचून सकाळी परत दुसरे दिवस आज 18 तारखेक सकाळी तुमच्या स्वतः येऊन हिंग येऊन आमच्या थोडं शास्त्र होतात शास्त्र झाल्यानंतर देवाचं दर्शन करतात म्हणजे देवाचं दर्शनात तुमच्या गोंयच्यान बॉम्बेच्यान महाराष्ट्र सगळे लोक येतात आणि आमगेले आईले व्हड लोकांक पावन घेवन लोकांक कितें मागतात ते लोकांक सगळे इच्छा पूर्ण करतात देव आणि अशीच लोकांनी शौकान घेता आम्ही त्यांनी सांगूया म्हणना तेमी घराकडच्यान ते सांगून गेला घराकडच्या तुळाभर म्हणून सांगून येतात एक कितें तेका मनाक सगळें सांगून हुटी म्हण 5 नाल्यार सांगूया 2 नाल्यार हुटी म्हण सांगूया ते सांगून त्या लोकांक सगळे लोकांले कामां जावन घेवन लोक आज येवन आईले दर्शन घेतात.